भारत सुपरफास्ट लाईव्ह न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. महाराष्ट्राची ख्यातनाम गायिका सीमा पाटील यांनी बौद्ध धम्माची दीक्षा घेतली. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. बहुजन समाजातील गुरव समाज हा देवळातील सफसफाई दिवावती करणारा समाज. त्या कामाचा त्यांना फार अभिमान असतो. एक महिला महाराष्ट्राची ख्यातनाम गायिका होते आणि त्यांनी हिंदू धर्माचा त्याग केला. या महिलेने काल शनिवारी दिनांक 31/10/2020 रोजी कल्याणला भेट दिली. या प्रसंगी त्यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे जंगी स्वागत करण्यात आले आहे. महात्मा ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून वंदना घेण्यात आली. शासकीय विश्रामगृह येथे त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सीमा पाटील यांनी सांगितले की मी जरी हिंदू गुरव समाजात जन्माला आले तरी ते माझ्या हातात नव्हते, पण मी हिंदू म्हणून मरणार नाही. मी शेवटच्या श्वासापर्यंत बुद्ध धम्म याचा प्रचार करेन. तसेच माझी इच्छा आहे की नागपूर येथे दीक्षाभूमी येथे जाऊन माझ्या 500 लोकांना बरोबर घेऊन मी बौद्ध धम्म स्वीकारणार आहे. मी सर्व चालीरीती आणि हिंदू धर्माचा त्याग केलेला आहे. याप्रसंगी भीम आर्मीचे नेते राजू झनके, अविनाश गायकवाड, सुनील गायकवाड, राजेश गवळी, रामटोके, साहित्यिक विजय सुरवाडे, देवाचंद अंबादे, ॲडव्होकेट राहुल रामटोके असे अनेक ठाणे जिल्ह्यातील कार्यकर्ते उपस्थित होते. या सर्वांनी सीमा पाटील यांना शुभेच्छा दिल्या. धन्यवाद. भारत सुपरफास्ट लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.